आकाश निरीक्षणासाठी गॅलिलिओने पहिल्यांदा दुर्बीण वापरली. त्याला 400 वर्ष उलटल्यानंतर ज्या शोधाबद्दल आपण आज बोलणार आहोत त्यांनी अवकाशाकडे बघण्याचा आपला दृष्टिकोनच बदलले. आईन्स्टाईननी 100 वर्षापूर्वी भौतिक शास्त्रातला मैलाचा दगड ठरलेला सामान्य सापेक्षतेचा सिद्धांत मांडला तेव्हा ज्या गुरुत्वीय लहरींच्या अस्तित्वाबद्दल सांगितलं होतं त्याचं निरीक्षण करण्याच्या आपण अगदी जवळ येऊन ठेपलो. या फिल्ममध्ये ह्या तरंगांची माहिती, सध्याचं संशोधन आणि या शोधांमध्ये भारतीय शास्त्रज्ञांच्या योगदानाचा मागोवा आपण घेणार आहोत. 1944 मार्च महिन्यात आईन्स्टाईन गमतीत म्हणाला होता, मी करतो ते कोणालाच समजत नाही, तरी मी का बरं सगळ्यांना आवडतो. सामान्य सापेक्षतेचा सिद्धांत खरं तर फार क्लिष्ट आहे, तरीही त्याच्या उपयुक्ततेमुळे तो स्मार्टफोनच्या रूपाने 2.6 अब्ज लोकांच्या हातात विराजमान आहे. त्यामुळे तुम्ही फोनवरचा नकाशा वापरून लिलया जेव्हा आपल्या मित्राकडे जाल तेव्हा ह्या GPS तंत्रज्ञानाच्या अचूक वापरामागे आईन्स्टाईनचा सापेक्षतेचा सिद्धांत आहे याची जाणीव असू द्या. आणि गमतीची गोष्ट अशी की हा सिद्धांत असंही सांगतो की वजन कमी करण्यासाठी स्लो डाऊन करणं किंवा गती कमी करणं गरजेचं आहे. त्यामुळे पहा हा, जिममध्ये जाऊन गाम घालण्यापेक्षा थोडीशी गती कमी करण्यानेही तुमचं वजन कमी होण्याला फायदाच होईल. आता थोडा खोलात जाऊन विचार करूया. एक चेक्सचं ताणून सपाट धरलेलं कापड डोळ्यासमोर आणा. त्यावर जर एखादा जड चेंडू ठेवला तर बॉलच्या जागी कापडात थोडासा खड्डा होईल आणि कापड ताणलं जाऊन त्याला वक्राकारही येईल. आता जर या कापडावर तुम्ही दुसरा हलका चेंडू वेगात टाकला तर तो जड चेंडूभोवती गोल गोल फिरत राहील. याच प्रकारे पृथ्वी सूर्याभोवती फिरते. ताणलेलं कापड म्हणजे विश्वाचा सौमितीय अवकाश वेळेचा स्तर आणि गुरुत्वाकर्षण म्हणजे या अवकाश वेळेची वक्रता किंवा कर्वेचर. चल असलेले प्रभारित कण ज्याप्रमाणे प्रकाशाच्या स्वरूपात ऊर्जा उत्सर्जित करतात त्याचप्रमाणे एकमेकांभोवती फिरणाऱ्या वस्तूही ऊर्जा उत्सर्जित करत असतात. ही उत्सर्जित ऊर्जा गुरुत्वीय लहरी किंवा ग्रॅव्हिटेशनल वेव्हच्या स्वरूपात असते. पाण्यावर जशा लहरी उठतात तशाच या अवकाश वेळेच्या स्तरावर उठलेल्या लहरीच असतात. ह्या लहरी जर आपण पाहू शकलो, त्यांना मोजू शकलो तर तो या संशोधनातला मोठा टप्पा ठरेल आणि विश्वाकडे बघण्याचा एक अगदी नवा दृष्टिकोन आपल्याला मिळेल. आता जेव्हा तुम्ही आपल्या मित्राचा हात हातात धरून वेगात फुगडी घालाल तेव्हा तुम्ही गुरुत्वीय लहरी उत्सर्जित करत आहात हे लक्षात ठेवा आणि तुम्ही ऊर्जा गमावत आहात म्हणजे तुम्ही शेवटी एकमेकांवर आदळणारही. फक्त तुम्ही बाहेर सोडत असलेल्या लहरी अगदी कमी ऊर्जेच्या असल्याने ह्या आपटापटीला लाखो वर्ष लागते आणि ह्या आधीच गोल गोल फिरून चक्कर येऊन तुम्ही काही मिनिटातच खाली मात्र पडाल. आपण अवकाशात खूप मोठ्या वस्तुमानाचा विचार करत असल्याने ह्या ग्रॅव्हिटेशनल वेव्ह अगदी कमी ऊर्जेच्या असतात, म्हणूनच त्यांचं निरीक्षण करणं अवघड असतं आणि हीच एक मोठी समस्या आहे. पण समजा दोन कृष्णविवरांची टक्कर झाली तर किंवा द्वैती तारे एकमेकांभोवती फिरत असतील तर मग ते अर्थातच अशा लहरी उत्सर्जित करतील ज्या इतक्या शक्तिशाली असतील की आपल्याला मोजता येतील आणि मग अशी गोष्ट होईल जी आजवर कोणालाच जमली नाही. ह्या शक्तिशाली गुरुत्वीय लहरींना मोजण्यासाठी सुद्धा अतिशय अत्याधुनिक उपकरणे आणि यंत्रणा लागतील कारण ही स्पंदनं असतील फक्त 10^-18 मीटर्सची म्हणजे अणूच्या केंद्रकापेक्षाही लहान. ह्या उपकरणांमुळे मिळालेला डेटा हा खूपच कमी ऊर्जेचा असल्याने त्यात इतरत्रच नकोशी माहिती किंवा नॉईज खूप असतो. पृथ्वीच्या पोटात चाललेल्या घडामोडी, एखादं उडणारं विमान, वाहनांची रहदारी, अगदी जवळून चाललेल्या वरातीच्या बँडचाही या डेटावर परिणाम होतो आणि तो अनिष्ट असतो. त्यामुळे मिळालेल्या डेटामधून फक्त गुरुत्वीय लहरींचाच डेटा मिळवण्यासाठी या अचूक उपकरणांबरोबर एका सक्षम अल्गोरिदमचीही गरज असते. हेच काम आपल्या भारतीय शास्त्रज्ञांनी केलं. गुरुत्वीय लहरींचा डेटा अशा नॉईज भरलेल्या डेटातून बाहेर काढण्याची पद्धत आयुगातल्या शास्त्रज्ञांनी परिश्रमाने शोधून काढली. आता ती जगभरातले शास्त्रज्ञ वापरत आहेत. या पद्धतीसाठी तरंगांच्या फेजशी अगदी अचूक माहिती लागते जी मिळवण्याची पद्धत RRIच्या शास्त्रज्ञांनी शोधून काढली. भारतीय शास्त्रज्ञांनी ग्रॅव्हिटेशनल वेव्हच्या संशोधनात फार मोठा वाटा उचललाय. तो आहे कृष्णविवरांच्या संशोधनात, आतापर्यंत न माहीत असलेल्या गुरुत्वीय लहरींचे स्रोत शोधण्यात, उपकरणांची त्रुटी दूर करून अचूकता वाढवण्यात,
विद्युत चुंबकीय दुर्बिणी वापरून ह्या लहरी पाहण्यात. आतापर्यंत आपण गुरुत्वीय लहरी शोधल्या नाहीत, पण लेझर वापरून जे डिटेक्टर्स काम करतात ज्यांना लायगो म्हणतात, ते वापरून आता या लहरींना मोजण्याच्या आपण अगदी जवळ येऊन पोचलो. असे दोन लायगो अमेरिकेत उभारण्यात आले आहेत. ते एकमेकांपासून 2000 मैल अंतरावर आहेत. ग्रॅव्हिटेशनल वेव्ह शोधणं अवघड आहेच, पण त्यांचा स्रोत शोधणं हेही एक मोठं आव्हान आहे. अशा तरंगांच्या अवकाशातला स्रोत अचूक शोधण्यासाठी आणखी एका लांबवर उभारलेल्या डिटेक्टरची गरज आहे. एकाच लहरीचा जेव्हा 3 वेगवेगळ्या डिटेक्टर्समधून डेटा मिळेल, तेव्हा या त्रिकोणातून या तरंगींची अवकाशातली जागा अचूक निश्चित करता येईल. आणि एकदा काही जागा ठरली की या स्रोताचा अभ्यास इतर दुर्बिणीतूनही करता येईल. लायगोचे 2 डिटेक्टर्स जिथे अमेरिकेत उभारले आहेत, तिकडून भारत पृथ्वीच्या अगदी उलट्या दिशेला आहे. त्यामुळे जर असा लायगो भारतात उभारला तर गुरुत्वीय लहरींचा स्रोत अचूक निश्चित करण्याची शक्यता 10 पट वाढेल. भारतामध्ये खगोलशास्त्रातला हा महत्वाचा शोध लावण्याच्या आपण अगदी दाराशी येऊन उभे आहोत. गुरुत्वीय लहरींवर मूलभूत संशोधन करून सामान्य सापेक्षता सिद्धांताच्या पाठबळामुळे आणि लायगोच्या उभारणीसाठी उत्तम भौगोलिक पट्ट्यात असल्यामुळे भारतात या विषयात खूप खूप महत्वाचं मूलभूत संशोधन आपण करू शकतो. याने एकंदरीतच विश्वाचा पसारा समजून घेण्यात आणि अनेक वैज्ञानिक गृहितक तपासण्यात खूप प्रगती करता येणार आहे. सामान्य सापेक्षतावादाची आपण शतकपूर्ती साजरी करत असतानाच लायगो वापरून हा सिद्धांत आपल्याला तपासताही येणार आहे. हा मोठा लायगो डिटेक्टर उभारण्याचं काम भारतात लवकरच सुरू होऊन 2020 सालपर्यंत ते पूर्णही होईल. यामुळे जगभरातल्या शास्त्रज्ञांना एकत्र येऊन दृष्टी पलीकडच्या अफाट अवकाशात डोकावण्याची आणि त्याला समजूनही घेण्याची मोठी संधी मिळेल. आणि ह्या सर्व प्रगतीमध्ये भारताचा मोठा वाटा असेल ही आपण भारतीय म्हणून आपल्याला फार फार अभिमानाची गोष्ट आहे.